सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। Today we study chapter number 5, Inside the Atom. In this chapter we study isotopes, uses of isotopes and nuclear reactor, moderator and controller. Isotopes means समस्थानिके. The atomic number is fundamental property of an element and its chemical identity. Some elements in nature have atoms with the same atomic number but different mass number. Such atoms of the same element having different mass number are known as isotopes. मूलद्रव्यांचा अणुअंक हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म व त्याची रासायनिक ओळख असतो. निसर्गातील काही मूलद्रव्यामध्ये अणुअंक समान असतात, परंतु अणुवस्तुमानांक मात्र भिन्न असतात. एकाच मूलद्रव्याच्या अशा भिन्न अणुवस्तुमानांक असलेल्या अणूंना समस्थानिके असे म्हणतात. ॲज लाईक कार्बन 12, कार्बन 13, कार्बन 14, द आयसोटोप्स हॅव सेम प्रोटॉन नंबर बट डिफरंट इन न्यूट्रॉन नंबर. म्हणजेच उदाहरणार्थ कार्बनची 3 समस्थानिके आहेत, ती म्हणजे कार्बन 12, कार्बन 13, कार्बन 14. समस्थानिकांची प्रोटॉन संख्या समान असते, परंतु न्यूट्रॉनची संख्या भिन्न असते. हायड्रोजन हॅज 3 आयसोटोप्स. दे हॅव सेपरेट नेम्स हायड्रोजन, ड्यूटेरियम अँड ट्रिटियम. फाइंड आउट देअर मास नंबर. कलेक्ट द इन्फॉर्मेशन अबाउट व्हॉट इज हेवी वॉटर फ्रॉम इंटरनेट. हायड्रोजनची एकूण 3 समस्थानिके आहेत. त्यांना हायड्रोजन, ड्यूटेरियम व ट्रिटियम अशी स्वतंत्र नावे आहेत. त्यांचे अणुवस्तुमानांक शोधा. जड पाणी म्हणजे काय ही माहितीसुद्धा इंटरनेटच्या मदतीने मिळवा. युजेस ऑफ आयसोटोप्स. समस्थानिकांचे उपयोग. Isotopes of some elements are radioactive. They are used in various fields such as industry, agriculture, medicine, research field, etc. काही मूलद्रव्यांची समस्थानिके किरणोत्सारी असल्यामुळे त्यांचा उपयोग विविध क्षेत्रात केला जातो. उदाहरणार्थ औद्योगिक क्षेत्र, कृषी क्षेत्र, वैद्यक क्षेत्र किंवा संशोधन क्षेत्र. नंबर 1, युरेनियम 235 is used for nuclear fusion and production of electricity. युरेनियम 235चा उपयोग केंद्रकीय विखंडन व वीज निर्मितीसाठी केला जातो. Some radioactive isotopes like cobalt 60 are used in the medical treatment of fatal diseases like cancer. कॅन्सरसारख्या प्राणघातक आजारावरील वैद्यकीय उपचारामध्ये काही मूलद्रव्यांच्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग होतो. उदाहरणार्थ कोबाल्ट 60. नंबर 3, आयोडीन 131 इज यूज्ड इन द ट्रीटमेंट ऑफ गॉयटर डिसीजेस ऑफ थायरॉईड ग्लँड. गॉयटर या थायरॉईड ग्रंथीच्या आजारावरील उपचारामध्ये आयोडीन 131चा उपयोग केला जातो. नंबर 4, द रेडिओॲक्टिव्ह आयसोटोप्स आर यूज्ड फॉर इलेक्ट्रॉन ऑफ क्रॅक्स मीन्स लिकेज in the underground pipes as like sodium 24. किरणोत्सारी मूलद्रव्याच्या समस्थानिकांचा उपयोग जमिनीखालून गेलेल्या नळामधील चिरा शोधण्यासाठी होतो. उदाहरणार्थ सोडियम 24. नंबर 5, रेडिओॲक्टिव्ह आयसोटोप्स आर यूज्ड फॉर फूड प्रिझर्वेशन फ्रॉम मायक्रोब्स. अन्नपदार्थाचे सूक्ष्म जीवाणूपासून परिरक्षण करण्यासाठी किरणोत्सारी मूलद्रव्याचा उपयोग होतो. नंबर 6, द रेडिओॲक्टिव्ह आयसोटोप्स कार्बन 14 इज यूज्ड फॉर डिटरमाइनिंग द एज ऑफ आर्किओलॉजिकल ऑब्जेक्ट्स. कार्बन 14 ह्या किरणोत्सारी समस्थानिकाचा उपयोग जीवाश्मांचे वय ठरवण्यासाठी होत असतो. नाऊ वी स्टडी न्यूक्लिअर रिॲक्टर मीन्स अणुभट्टी. Nuclear reactor is a machine that generates electricity on large scale by using atomic energy. अणु ऊर्जेच्या वापराने मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती करण्याचं संयंत्र म्हणजेच अणुभट्टी होय. In a nuclear reactor, the nuclear energy in an atom is released by
ब्रिंगिंग अबाउट न्यूक्लिअर रिॲक्शन्स ऑन द न्यूक्लिअर फ्युअल, म्हणजेच अणुभट्टीमध्ये अणुइंधनावर केंद्रकीय अभिक्रिया घडवून आणतात व अणूमधील केंद्रकीय ऊर्जा मुक्त करतात. लेट अस अंडरस्टँड अ न्यूक्लिअर रिॲक्शन विथ एक्झाम्पल ऑफ न्यूक्लिअर फ्युअल नेमली युरेनियम 235. म्हणजेच संबंधित केंद्रकीय अभिक्रिया समजून घेण्यासाठी युरेनियम 235 ह्या अणुइंधनाचे उदाहरण आपण घेऊया. ऑन बॉम्बार्डमेंट विथ स्लो स्पीड ऑफ न्यूट्रॉन्स द न्यूक्लियस of the isotopes uranium 235 undergoes nuclear fission to form nuclei of two different elements, krypton 92 and barium 141, and 2 to 3 neutrons. On decreasing the speed, these neutrons bring about fission of more uranium 235 nuclei. In this way, a chain reaction of nuclear fission takes place. मंद गतीच्या न्यूट्रॉनचा मारा केला असता युरेनियम 235 ह्या समस्थानिकाच्या केंद्रकाचे विखंडन होऊन क्रिप्टॉन 92 व बेरियम 141 ह्या वेगळ्या मूलद्रव्यांची केंद्रके व 2 ते 3 न्यूट्रॉन निर्माण होतात. या न्यूट्रॉनची गती कमी केल्यावर ते आणखी युरेनियम 235 केंद्रकाचे विखंडन घडवतात. अशा प्रकारे केंद्रकीय विखंडनाची श्रृंखला अभिक्रिया तयार होते. अ लार्ज अमाऊंट ऑफ न्यूक्लिअर एनर्जी इज रिलीज्ड ड्युरिंग अ चैन रिॲक्शन ऑफ फिजन. द चैन रिॲक्शन इज केप्ट अंडर कंट्रोल टू प्रिव्हेंट द प्रॉपेबल एक्सप्लोजन. म्हणजेच यामध्ये केंद्रकातून मोठ्या प्रमाणात केंद्रकीय ऊर्जा म्हणजेच अणुऊर्जा मुक्त होत असते. संभाव्य विस्फोट टाळण्यासाठी श्रृंखला अभिक्रिया नियंत्रित ठेवल्या जाते. द कंट्रोल चेन रिॲक्शन इन द न्यूक्लिअर रिॲक्टर इट इज नेसेसरी टू डिक्रीज द स्पीड अँड नंबर ऑफ न्यूट्रॉन्स. फॉर दिस पर्पज द फॉलोइंग प्रोव्हिजन इज मेड इन अ न्यूक्लिअर रिॲक्टर ॲज लाईक मॉडरेटर अँड कंट्रोलर. अणुभट्टीमध्ये श्रृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी न्यूट्रॉन्सचा वेग व संख्या कमी करण्याची आवश्यकता असते. त्यासाठी पुढील 2 गोष्टींचा वापर केला जातो. एक संचलक म्हणजेच मंदक मीन्स मॉडरेटर आणि नंबर 2 नियंत्रक मीन्स कंट्रोलर. मॉडरेटर इज अ ग्रॅफाइट or heavy water is used as moderator for reducing the speed of neutrons. न्यूट्रॉन्सचा वेग कमी करण्यासाठी ग्रॅफाइट किंवा जड पाणी यांचा संचलक किंवा मंदक म्हणून वापर केला जातो. नंबर 2 कंट्रोलर टू रिड्यूस द नंबर ऑफ न्यूट्रॉन्स बाय अब्सॉर्बिंग देम. रॉड्स ऑफ बोरॉन, कॅडमियम, बेरिलियम आर यूज्ड एज कंट्रोलर. न्यूट्रॉन शोषून घेऊन त्यांची संख्या कमी करण्यासाठी बोरॉन, कॅडमियम, बेरिलियम यांच्या कांड्या नियंत्रक म्हणून वापरतात. द हीट प्रोड्यूस्ड इन द फ्युजन प्रोसेस इज टेकन आउट बाय यूजिंग वाटर ॲज कूलंट. वाटर इज ट्रान्सफर्ड इंटू स्टीम. बाय मीन्स ऑफ धिस स्टीम्स टर्बाइन्स आर ड्रायव्हन अँड इलेक्ट्रिसिटी इज जनरेटेड. विखंडन प्रक्रियेत निर्माण झालेली उष्णता पाण्याचा शीतक म्हणून वापर करून बाजूला काढली जाते. त्या उष्णतेने पाण्याची वाफ करून वाफेच्या सहाय्याने टर्बाइन्स चालवले जातात व वीज निर्मिती होते. इन इंडिया टोटल 22 न्यूक्लिअर रिॲक्टर्स इन 8 प्लेसेस आर फंक्शनेटिंग. अप्सरा ॲट भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर इन मुंबई is the first nuclear reactor in India, which went critical on 4th August 1956. India has large reserve of the element thorium-232. Therefore, Indian scientists have developed a future plan for nuclear reactors based on production of the isotope uranium-233 from थोरियम 232. भारतामध्ये 8 ठिकाणच्या अणु ऊर्जा निर्मिती केंद्रामध्ये
एकूण 22 अणुभट्ट्या कार्यान्वित आहेत. अप्सरा ही मुंबईच्या भाभा अणुसंशोधन केंद्रात 4 ऑगस्ट 1956 रोजी कार्यान्वित झालेली भारतातील पहिली अणुभट्टी आहे. भारतात थोरियम 232 ह्या मूलद्रव्याचे साठे मोठ्या प्रमाणात असल्याने भारतीय वैज्ञानिकांनी पुढील काळासाठी थोरियम 232 पासून युरेनियम 233 या समस्थानिकाच्या निर्मिती अणुभट्ट्यांची योजना विकसित केलेली आहे.